पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल, 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। कोकण रेल्वे मार्गावरील अंजनी ते चिपळूण दरम्यान ट्रॅकवर माती आल्यानं कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे। मुंबईहून येणारी मांडवी एक्सप्रेस खेड रेल्वे स्थानकात थांबवण्यात आली आहे। इतर गाड्याही विविध स्थानकांवर थांबवल्या गेल्या आहेत। कोकण रेल्वेच्या वाहतुकीवरती फारसा मोठा परिणाम होणार नाही अशी माहिती कोकण रेल्वेकडून देण्यात आली आहे। कोकणात मागील 8 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे। सध्या मात्र पावसानं विश्रांती घेतली आहे। अंजनी चिपळूण दरम्यान माती ट्रॅकवर आली आहे। कोणतीही मोठी हानी नाही झाली आहे। सर्व काही सुरक्षित आहे। रेल्वे ठप्प झाल्यामुळे खेड स्थानकावर प्रवाशांची गर्दी झाली आहे। पुढील सूचना येईपर्यंत खेड रेल्वे स्थानकात तिकीट विक्री देखील थांबवण्यात आली होती। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।